पंढरपूरच्या काही हकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाढा। आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय। हॉटेल जाधव वाडा स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, सी फूड मटन, चिकन कुरकुरा, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉन व्हेज मेनू उपलब्ध। आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटो वरती। आमचा पत्ता आनंद नगर टाकळी रोड पंढरपूर। संपर्क 8668733828। तीर्थक्षेत्र असलेल्या पंढरी नगरीवर उन्हाळ्यापूर्वी जलसंकट ओढले आहे। शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या बंधाऱ्यातील पाणी पातळी कमी झाल्याने शहराला एक दिवसाड पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे आणि पावसाळ्यात पावसाने पाठ फिरवल्याने पंढरपुरात दुष्काळ, उन्हाची तीव्रता, पाण्याची भासणारी टंचाई यामुळे नागरिक संतप्त झाले आहेत। एकीकडे पंढरपूर नगरपालिकेकडून दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर एक दिवसाड पाणी पुरवठा सुरू असून पाणी जपून वापरण्याचे आवाहन करण्यात येते, तर दुसरीकडे प्रशासनाचा निगरगट्टपणा आणि काम चुकारपणा दिसून येत आहे। पंढरपूर शहरातील सांगोला येथील सांगोल चौक येथील लहुजीवस्ता चौक येथे हजारो लिटर पिण्याचे पाणी वायफट गेल्याचे दिसत आहे, त्यामुळे नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे। तत्पूर्वी संबंधित नगरसेवक नागेशभाऊ यादव यांनी नगरपालिका प्रशासनाकडे वारंवार या गोष्टीची कानउघडणी करून पाठपुरावा केला होता, तरी देखील या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत नगरपालिका प्रशासनाने झोपडपट्टीतील नागरिकांची कुचेष्टा केल्याचे दिसत आहे। तसेच दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना पिण्यासाठी पाणी नाही आणि अधिकाऱ्यांचा बेजबाबदारपणामुळे हजारो लिटर पिण्याचे पाणी वायफळ जात आहे, तर आम्ही पालिका प्रशासनाच्या आवारात तीव्र आंदोलन छेडू असा इशारा नगरसेवक नागेशभाऊ यादव यांनी दिला आहे। नगरसेवक नागेशभाऊ यादव हे प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी नेहमीच तत्पर असतात। आता देखील त्यांनी पाणी प्रश्नावर आवाज उठवून जनतेचे लक्ष वेधले आहे, तर पालिका प्रशासनाला इशारा देखील दिला आहे।